हो जबरदस्त पप्पू जबरदस्त एकदम एकदम ह्यो असता नाटक सरल्या वापरात ह्यो असता पेंटर रूम आणि हे आपले असे कलर काढतात. हे आमचे उत्कृष्ट कलाकार पप्पू नांदुरकर साहेब कलर काढतात आता आणि हे सगळे आपले कलाकार असतात. उत्तम कलाकृती काय चाललंय शेवटची समाप्ती करताना कलाकार शेवटचा असा असतो सगळा. आणि हे आमचे सगळे गावकरी मोबाईल सगळे बावनकुळेकडे दिसतात. बक्षीस दिले इंटरप्राइज सगळे वसूल करते मोठं दाखव.